नमस्कार, मी दर्शन सावंत. चला बघूया आज काय धमाल केली ते. आज मम्मीने एकदम मस्त चहा बनवला होता. चहा घेतला की एनर्जी डबल. मग लगेच ओट्स मिल्कचा नाश्ता पण करून घेतला. मम्मीने सुद्धा वुमन्स प्लसचा एनर्जी डोस घेतला. नंतर मम्मीला बाजारातून ताजी भाजी घेऊन दिली आणि मग रॉबिन भाऊने गिफ्ट केलेलं बाईक क्रॅश गार्ड इन्स्टॉल करायला गेलो. क्रॅश गार्ड बसलं आणि बाईक एकदम हेवी ड्युटी ॲटिट्यूड मध्ये दिसायला लागली. मग वर येऊन ऑफिसला तयार होतो तेवढ्यात जीविका मॅडमनी एंट्री मारली. तिच्या मस्तीला थोडा आन्सर दिलं, लाडपाड करत फायनली मग ऑफिसला निघालो. लहान मुलांसोबत थोडा वेळ स्पेंड केला तरी दिवस एकदम फ्रेश. मग बाईकला चावी लावली, गिअर अप केलं आणि बाईकचे रिच्युअल्स पार पाडत ऑफिसच्या दिशेने निघालो. आज ऊन जरा जास्तीच होतं. मग तुषार मिनियनला पिकअप केलं आणि सावळी शोधत शोधत ऑफिसकडे रवाना झालो. ऑफिसला पोचलो. मग पाण्याचा ड्रम भरून घेतला, कारण मला सारखं सारखं उठायला आवडत नाही. वर्क मोडमध्ये बसलो तर कीबोर्डची बॅटरी ड्रेन. पहिलं काम बॅटरी बदलण्याचं. फायनली व्ह्यू एन्जॉय करत थोडंसं काम करून घेतलं. भरपूर कामानंतर संध्याकाळी डेली सोप स्टाईल मध्ये क्रिकेट कोर्ट मध्ये एंट्री मारली. मग आनंद भाऊ सोबत एक ऑफलाईन मीटिंग केली. दूध पिऊन पोटाला जरा आधार दिला. लॉग आउट मारलं. बाईकला सेल्फ मारत थेट घरी. आजचा दिवस एकदम परफेक्ट बॅलन्स होता. काम, मस्ती आणि क्रिकेट.